गोवा डेरीन जी आता ऍडमिनिस्ट्रेटर आणि जो MD बसयला त्यांनी ही जी दरवाढ केल्या पशुखाद्याची ती ताबडतोब फाटी घेवची, कित्याक तेका लागून आमच्या शेतकऱ्यांक कोणाकच काय एक पैसो मेळचो ना, तो फक्त धंदो आमचो लॉसान गेल्लो आहा. म्हणून आम्ही आमच्या बाकीचे दूधकार आहोत आणि जे जे सोसायटीनी दूध सप्लाय करतात ते मेंबर आहात त्यांना आमचा सांगपाचो उद्देश हा की फाल्यां सगळे जण आम्ही डेरीन वचन ऍडमिनिस्ट्रेटराक मेळया आणि हेचो काय तो जाप विचाराय आणि ती जाता तितक्या बेगीन दरवाढ केल्ली आहे ती फाटी घेवपाक लागलो. तुम्ही आमच्या दूध घेऊन त्या दुधाचे सगळे मलाई काढून ते दूध ते बसटे विकतात. ते विकताना बसटे ते 50 रुपये लिटर दूध विकतात आणि ती मलाई त्याच्या ती मलाई आहात ती मलाईचे पैसे कमवतात ते हे खातात. म्हणून आम्ही शेतकरी गोळा लागलेला गोविंद गावडे त्यांनी पडाप न्हू तो बारीक बारीक गोष्टी डेअरी घेऊन धवाच वय करता घरात ना करपाची, पण डेअरी शेतकऱ्यांची हा, डेअरी त्यांची न्हू. गोवा डेअरीन 16/1/2020 पासून पेणीचो रेट वाडयलो, 4 रुपया किलो फाटल्यान वाडयलो आणि दुधाचेर 1 रुपया सुद्धा वाडोवंक ना. आमची मागणी अशी आसा की दुधाचेर 4 रुपया वाडोवपाची पर लिटर.